सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना का जायचं कोल्हापूर किंवा गोव्याला? सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ॲक्सिडेंट इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस। भविष्यात कोकणात फक्त भाजपचंच वर्चस्व असेल। सेना भाजपा महायुतीचा उमेदवार म्हणून 4 ऑक्टोबरला कणकवली विधानसभेतून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे। शक्ती प्रदर्शन कशाला म्हणतात हे उद्या राज्याला समजेल, अशा शब्दात भाजपवासी झालेल्या नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग लाईव्हला प्रतिक्रिया दिली। नितेश राणे यांच्याशी आमचे सिनियर रिपोर्टर राजन चव्हाण यांनी केलेली ही खास बातचीत। स्वाभिमानचे आमदार नितेश राणे यांनी आज भाजपामध्ये प्रवेश केलेला आपल्यासोबत आहेत। नितेश राणे काय सांगाल, आज आपण भाजपावासी झाल्यात, पहिली प्रतिक्रिया आपली काय? नाही, आज भाजपचे सन्मान्य पंतप्रधान सन्मान्य मोदी साहेब असतील, सन्मान्य अमित शाह साहेब असतील, सन्मान्य JP नड्डा साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्याचबरोबर सन्मान्य राणे साहेब असतील, सन्मान्य रवी चव्हाण साहेब असतील आणि जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जटार जी किंवा अतुल काशेकर, हे सगळे जे काय वरिष्ठ मंडळी आहेत त्या सगळ्या जणांचे मी खरं म्हटलं तर ह्या निमित्ताने मला आभार मानायचे की आज मला भाजपचा सदस्य म्हणून त्यांनी मला आणि माझ्या जवळच्या सहकाऱ्यांचा प्रवेश दिलेला आहे आणि यापुढे भाजपला 1 नंबरचा पक्ष बनवण्यासाठी आम्ही सगळी काही ताकद पणाला लावू, एवढा विश्वास आज मी त्यांना दिलेला आहे। साहेब, भाजपावासी झालात, आता भाजपाचे अधिकृत उमेदवार म्हणून आपण उमेदवारी कधी दाखल करताय? आता उद्या उमेदवारी भरण्याची शेवटची तारीख आहे, तर मला सांगितलं गेलेलं आहे की उद्या आपल्याला अर्ज भरायचा आहे आणि त्यानुसार आम्ही आमची तयारीला लागलेलो आहे। कसं काय माहोल असेल उद्याचा? कारण आपण भाजपावासी झाल्यानंतर आपण भाजपाचे उमेदवार म्हणून आपले उमेदवारी दाखल करताय, काय शक्ती प्रदर्शन असेल? नाही, आता शक्ती प्रदर्शन म्हणजे फॉर्म कसा भरायचा हे उद्या दिसेल। म्हणजे एक महाराष्ट्रासमोर एक उदाहरण जाऊन दे की शक्ती प्रदर्शनचं खरं अर्थ काय हे तुम्हाला उद्या पाहायला भेटेल, म्हणून उद्या या नक्की कव्हर करण्यासाठी। नितेशजी, गतवेळी बघितलं आपण तर जवळपास 24,000चं लीड होतं, त्यावेळी आपण स्वाभिमानाने बघितलं तर आपण काँग्रेसच्या माध्यमातून आपण उभे राहिला होता आणि भाजपाचे उमेदवार आपल्यासमोर होते, शिवसेनेचे उमेदवार चौरंगी लीड झाली जवळपास, आणि आता बघितलं तर युतीचे उमेदवार आपण जात आहे। काय अपेक्षित आहे आपणास, कितीचं लीड मिळेल? जसं बघितलं आपण क्रिकेटमध्ये बघितलं तर पिचवरती राहणं महत्त्वाचं असतं। गेल्या 5 वर्षात आपण मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं केलेली आहेत आणि त्याची परतफेड मतदार कशा पद्धतीने करतील आपणास विश्वास वाटतोय? मला विश्वास आहे की गेली 5 वर्ष अगर तुम्ही पाहिलं आलेली प्रत्येक निवडणूक, नगरपंचायती असतील किंवा आमच्या जिल्हा परिषद पंचायत समित्या असतील, सगळ्यामध्ये लोकांनी मला उत्तम प्रतिसाद दिलेला आहे। माझ्या कामावर बघून, माझ्या कामावर विश्वास ठेवून वेळोवेळी जेव्हा मी त्यांना मतदानाच्या रूपी आशीर्वाद मागितला आहे तेव्हा त्यांनी मला आशीर्वाद दिलेला आहे आणि मला विश्वास आहे की आता जेव्हा मी उमेदवार म्हणून त्यांच्यासमोर जाईन तेव्हा मलाही चांगल्या मताधिक्याने ते मला निवडून देतील। आणि आता माझ्याबरोबर केंद्र आणि राज्य सरकारची जे काही कामं आहेत, मोदी साहेबांचं एका बाजूला नेतृत्व, दुसऱ्या बाजूला फडणवीस साहेबांचं नेतृत्व, त्याचबरोबर आमच्या राणे साहेबांचं एकंदरीत ताकद, ही सगळी शक्ती माझ्या मागे असल्यामुळे मला विश्वास आहे की मी माझ्या सहकाऱ्यांच्या ताकदीवर मी निश्चित पद्धतीने ऐतिहासिक विजय मी येणाऱ्या 24 तारखेला मिळवेन। सिंधुदुर्ग म्हटलं की संपूर्ण राजकीय केंद्र जे असते ते राणे ह्या नावाभोवती फिरत असतं। आज आपण भाजपावासी झालात, पुढील सिंधुदुर्ग जिल्ह्यात किंवा कोकणामध्ये राजकीय चित्र कसं असेल? राजकीय क्षेत्र म्हणजे इथे आता भाजपचा सदस्य झाल्यामुळे आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की भाजपला वाढवायचं कसं, भाजपला 1 नंबरवर ठेवायचं कसं आणि त्यासाठी लागणारी सगळी ताकद म्हणून साम दाम दंडभेद हे करून भाजपच्या कार्यकर्त्याला आणि भाजप पक्षाला हे 1 नंबर ठेवण्यासाठी आम्ही सगळेजण आजपासून सज्ज आहोत आणि त्याची प्रचिती तुम्हाला येणाऱ्या वर्षांमध्ये दिसेल। आपण युतीच्या माध्यमातून उद्या उमेदवारी अर्ज दाखल करताय, परंतु बघितलं तर शिवसेनेतून थोडाफार विरोध होतोय। नितेश राणेंची उमेदवारी जी आहे ती भाजपामधून जाहीर होऊ द्यात, नंतर मग आम्ही शिवसेनेची उमेदवार आपली जी काय भूमिका असेल ती जाहीर करू, या संदर्भात काय सांगाल? मला आता याच्याबद्दल काय बोलायचं नाही आहे, हे वरिष्ठ पातळीवर सगळ्या गोष्टी पाहिल्या जातील। वरिष्ठ जे नेते आहेत, रवी चव्हाण साहेब आहेत, राणे साहेब आहेत किंवा जटार आणि साहेबांनी सगळेजण एकत्र येऊन त्याबद्दल काय भूमिका घ्यायची ह्या गोष्टी ते लोक ठरवतील। आज मी उमेदवार आहे, मी माझं काम आजपासून सुरू करणार आहे, बाकी सगळ्या गोष्टी ते पाहून घेतील। एकंदरीतच यापुढे कोकणामध्ये, संपूर्ण सिंधुदुर्गच नव्हे तर संपूर्ण कोकणामध्ये भाजपाच हा 1 नंबरचा पक्ष असेल आणि संपूर्ण कोकणचा विकास जो आहे तो भाजपाच्या माध्यमातून करणार आहे, असा एक विश्वास जो आहे तो आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केलेला आहे। कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, सिंधुदुर्ग लाईव्ह, कणकवली। कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह YouTube चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।